लास्ट व्हिडिओमध्ये आपण पहिला न्यूमेरिकल कंप्लीट केला आहे. या व्हिडिओमध्ये आपण सेकंड नंबरचं न्यूमेरिकल बघणार आहोत. चला, काय दिलंय सेकंड नंबरच्या न्यूमेरिकलमध्ये? इफ एक वेक्टर दिला आहे. ठीक आहे, इफ v1 वेक्टर दिला आहे. v1 वेक्टर काय दिलं बघा, 3i कॅप प्लस 4j कॅप प्लस k कॅप. ठीक आहे, नंतर काय दिलं तुम्हाला? v2 वेक्टर दिलेला आहे. v2 वेक्टर दिलेला आहे, तो किती दिला तुम्हाला? i मायनस जे कॅप, आय कॅप मायनस जे कॅप मायनस के कॅप. आणि फाइंड आउट करायला लागलं डिटरमाइन द मॅग्निट्यूड ऑफ v1 कॅप, v1 बार प्लस v2 बार यांचं मॅग्निट्यूड काढायचं आहे. म्हणजे काय करायचं मला? प्लस पहिल्यांदा v1 प्लस v2 करायचं आहे, त्याच्यानंतर त्याचं मॅग्निट्यूड काढायचं. मॅग्निट्यूड काढण्याचा आपला फॉर्म्युला माहिती आहे काय असतं? ए ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए वाय स्क्वेअर प्लस ए झेड स्क्वेअर. जर 3 कॉम्पोनंट असेल तर ए झेड स्क्वेअर. पहिल्यांदा आपण v1 प्लस v2 करून घेऊ. ठीक आहे, चला. v1 प्लस v2 इज इक्वल टू v1 वेक्टर काय दिलं तुम्हाला? 3i कॅप प्लस 4j कॅप प्लस k कॅप प्लस आय कॅप मायनस जे कॅप मायनस के कॅप. ठीक आहे, आता काय करूया? ब्रॅकेट काढून टाकू, म्हणजे या पद्धतीने लिहू. 3i कॅप प्लस 4j कॅप प्लस के कॅप प्लस इथं काय राहिला? आय कॅप मायनस जे कॅप मायनस के कॅप. चला, आता काय करा? आय जवळ घ्या, जे जवळ घ्या. म्हणजे काय? इथं काय भेटेल मला? 3i कॅप, इथं प्लस आहे, प्लस आय कॅप प्लस 4j कॅप हा जे, आणि इकडचा मायनस जे कॅप प्लस के कॅप, आणि इकडचं काय? मायनस के कॅप. चला, 3 + 1 किती झालं? 4i कॅप. काय? 4i कॅप. इथं काय? 4 - 3 म्हणजे काय झालं? प्लस 3 जे कॅप आणि प्लस के कॅप आणि मायनस के कॅप गेट कॅन्सल, म्हणजे काय झालं? 0 के कॅप. ठीक आहे, हे काय भेटलं मला? वेक्टर मिळालं. v1 प्लस v2 हा मला वेक्टर मिळाला. त्याचं काय करायचं? आपला मॅग्निट्यूड. त्याचं काय करायचं? आपल्याला मॅग्निट्यूड काढायचं आहे. मग आर इज इंटू द ब्रॅकेट काय? याचं कंपॅरिझन कोणासोबत करणार? ए ऑफ एक्स ऑफ आय कॅप प्लस ए ऑफ वाय ऑफ जे कॅप प्लस ए झेड ऑफ के कॅप. चल, मग काय? ए एक्स स्क्वेअर प्लस ए वाय स्क्वेअर प्लस ए झेड स्क्वेअर. चला, ए एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू किती दिली? ए एक्सची व्हॅल्यू किती दिली? 4. 4चा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर किती दिलाय? 3चा स्क्वेअर प्लस किती? 0चा स्क्वेअर. म्हणजे काय? 16 + 9 म्हणजे किती? 25. 25 म्हणजे काय? 5. मॅग्निट्यूड किती आला मला? 5. मॅग्निट्यूड किती आला? 5. आणि आपल्याला हेच आपल्याला विचारलं होतं, एकदा कन्फर्म करून घेऊ. आर इज इक्वल टू 5. क्लिअर आहे? म्हणजे असं v1 म्हणजे आर आपण काय करतो? रिझल्टंट. आणि आपल्याला माहिती आहे रिझल्टंटच काय तुमचा? v1 प्लस v2च काढायचं होतं, त्याचंच रिझल्टंट काढणं होतं. म्हणजे आर नथिंग बट द काय? v1 प्लस v2.